Welcome to the YouTube channel of sci2 coaching classes. To get more videos, please subscribe this channel. So today we are start our last chapter, that is chapter number 10, disaster management. So in that chapter, disaster management, we have to see in this session that what is disaster, disaster म्हणजे काय, different types of disaster, what are the criteria for the classification of disasters, and the different effects of the disaster that we have to see. What is disaster? So disaster is the incidents that occur suddenly causing the heavy damage to the life and property. So the disaster can be man-made or the natural disaster. So the disaster is the incident that is occurs at the and suddenly causing the heavy and damage due to the heavy damage to the life and the property. म्हणजे हे काय आहे, हे एक असा इन्सिडन्स आहे की जो काय करतो, हेवी डॅमेज करतो लाईफचा आणि प्रॉपर्टीचा. Then second question is, which disasters have you experienced in your area? So आपण आपल्या एरियामध्ये आपण कोणता डिझास्टर एक्सपिरियन्स केलेला आहे. सो आपल्याला माहिती आहे की 19 ऑगस्ट 2017 मध्ये पूर्ण मुंबईमध्ये जी पाण्यामध्ये होती, बरोबर आहे की नाही. सो दिस डिझास्टर हॅज बीन एक्सपिरियन्स रिसेंटली, आणि तो एक्सपिरियन्स केलेला हा एक महत्त्वाचा असा एक डिझास्टर आहे. त्यामध्ये काय झालं होतं की सगळ्या ठिकाणी वॉटर जे होतं ते पूर्णपणे मुंबईमध्ये असलेल्या सगळ्या एरियामध्ये पाणी पूर्णपणे काय झालेलं होतं, पूर्णपणे त्या सगळ्या एरियांमध्ये ते पाणी गेलेलं होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. सो दीज आर द डिझास्टर्स. ऑल्सो प्रिव्हियस इयर आपण जो डिझास्टर एक्सपिरियन्स केलेला आहे तो म्हणजे सोलापूर किंवा कोल्हापूरमध्ये झालेला जो काही फ्लड होता, तो इतका मोठ्या प्रमाणावरती फ्लड होता, त्यामुळे सुद्धा तेथील लोकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि तो एक डिझास्टरच आहे. आणि हा डिझास्टर जो आहे तो आपल्या एरियामधला आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. ऑल्सो नाउअडेज वी आर ऑल एक्सपिरियन्स वन डिझास्टर, अँड दॅट इज द कोरोना व्हायरस. दॅट इज ऑल्सो अ डिझास्टर, अँड दॅट वी एक्सपिरियन्स. वी or the overall world is experience that disaster. Okay, what are the effects of the disaster on the local surrounding conditions? तर लोकल आणि सराउंडिंग कंडिशन्स वरती तर फ्लड आलं होतं. त्या ठिकाणी काय झालं होतं की ड्युरिंग दॅट फ्लड water logging in all the shallow areas. Okay, then all the transport system collapsed on that day. त्या डे मध्ये ट्रान्सपोर्ट सिस्टीम पूर्णपणे कोलॅप्स झालेली होती. लार्ज ट्रीज फेल डाऊन injuring the people. Okay, the water logging caused the conditions like a floods. Okay, त्यामुळे काय झालं होतं की मोठ्या प्रमाणावरती स्कूल, कॉलेजेस, ऑफिसेस वेअर शट डाऊन. सो people were caught in a tribalism situation at that time. Okay, so these are the effects of the disaster on the local and surrounding conditions. Then we see what is disaster. Disaster, a hazardous event that suddenly takes place in the surrounding is called a disaster. Hazardous event आहे की that is suddenly takes place in the surrounding, that is called as a disaster. म्हणजे सडनली सराउंडिंग मध्ये आपल्या जो काही होणारा जो इव्हेंट असतो हॅझर्डस, घातक असा, तो म्हणजे काय असतं, डिझास्टर असतं. तर युनायटेड नेशन्सने डेफिनेशन दिलेली आहे डिझास्टरची, ती म्हणजे अशी, अ सडन इव्हेंट दॅट लीड्स टू बी द ह्यूज लॉस ऑफ द लाईफ अँड प्रॉपर्टी, दॅट इज कॉल्ड एज अ डिझास्टर. म्हणजे असा इव्हेंट की जो काय करतो, लाईफ आणि प्रॉपर्टीचा ह्यूज लॉस करत असतो, त्याला म्हटलं जातं डिझास्टर. ओके, disaster can be caused that there are two types of disasters, natural disasters and the man-made disaster. Some natural disasters are flood, wet, dry famine, cyclone, earthquakes, volcanoes, etc. are caused due to the sudden changes in the environment and causing a great damage. Okay, so since these disasters are due to the nature, and they are called as a natural disaster. फ्लड असेल किंवा वेट ड्राय फेमाइन असेल, सायक्लोन्स असतील, अर्थक्वेक असेल, व्हॉल्कॅनोज असेल, तर हे काय आहे, सडन चेंज इन द एन्व्हायरमेंटमध्ये होणारा बदल आहे आणि त्यामुळे तो ग्रेट डॅमेज करतो, म्हणून त्याला आपण डिझास्टर म्हणतो. आणि या निसर्गामुळे होणारा जो बदल आहे त्यामुळे याला आपण नॅचरल डिझास्टर असं म्हणतो. बट सम मॅनमेड डिझास्टर्स आर टू. सो वेन मॅनकाइंड नीड्स नॅचरल रिसोर्सेस फॉर द डेव्हलपमेंटल पर्पज, एन्व्हायरमेंट गेट्स डॅमेज. जेव्हा नॅचरल रिसोर्सेसचा मानव वापर करतो त्याच्या डेव्हलपमेंटल पर्पजसाठी आणि त्यावेळेस जर तो एन्व्हायरमेंटला डॅमेज करत असेल, तर अशी जे मॅनमेड ॲक्शन्स आहेत त्या काय आहेत, त्यांना आपण मॅनमेड डिझास्टर असं म्हणू शकतो. ओके, नाउ इफेक्ट्स ऑफ द डिझास्टर. डिझास्टरचे काय काय इफेक्ट होऊ शकतात. द ग्रेट लॉस टू द लाईफ अँड प्रॉपर्टी ऑफ द पीपल. डिफरंट एरियाज लाईफ like economic, social, culture, political law and administration etc. are affected due to the sudden disaster. डिझास्टरमुळे हे इकॉनॉमिक, सोशल आणि कल्चरल, पॉलिटिकल जे असतील ते मोठ्या प्रमाणावरती डिझास्टर होऊ शकतं. द लाईफ इन द अफेक्टेड एरिया इज टोटली डिस्टर्ब
अफेक्टेड एरियामध्ये जी लाईफ असते ती पूर्णपणे काय असते, डिस्टर्ब असते. हा एक डिझास्टरचा इफेक्ट आहे. नेचर अँड ड्युरेशन ऑफ द ईच डिझास्टर इज डिफरंट. प्रत्येक डिझास्टर हे सेम नेचरचं किंवा सेम ड्युरेशनसाठी येत नाही. प्रत्येकाचा कालावधी वेगळा असतो, प्रत्येकाचं जे नेचर आहे ते वेगळं असतं, बरोबर आहे. द पिरियड ऑफ डिझास्टर डिसाइड्स वेदर इट इज अ शॉर्ट टर्म ऑर अ लॉंग टर्म. म्हणजे किती कालावधीसाठी तो डिझास्टर आलेला आहे यावरून आपल्या लक्षात येतं की तो शॉर्ट टर्मसाठी आहे किंवा लॉंग टर्मसाठी आहे. डिझास्टर आर कॉज ड्यू टू द डिफरंट रिझन्स. डिझास्टर जे आहे ते वेगवेगळ्या रिझन्समुळे येऊ शकतात. ईच डिझास्टर हॅज इट्स ओन एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट. आणि प्रत्येक डिझास्टरला त्याचा एक स्वतःचा असा एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असतो. म्हणजे एन्व्हायरमेंटला कोण कशा प्रकारे, कोणता डिझास्टर कशा प्रकारे त्याच्यावरती इम्पॅक्ट करेल, कशा प्रकारे एन्व्हायरमेंटला धोका निर्माण होऊ शकतो, हे प्रत्येक डिझास्टरमध्ये वेगवेगळ्या प्रमाणे तो होत असतो. ओके, सो एव्हरी डिझास्टर हॅज इट्स ओन एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट. Now we have a can you recall question here, tail question here. Which are the two main types of disaster? That we already saw. Ki main two types of disasters are the natural disasters and the man-made disaster. The second way we can classify the disasters as the catastrophic disaster and the disaster making the impact for long duration. मग catastrophic disaster मध्ये काय काय येऊ शकतं? The cyclones in Odisha, then catastrophic earthquakes of Gujarat and Latur, frequently buzzing cyclones in the coastal of Andhra Pradesh, etc. म्हणजे जे सतत येतात, सतत येणारे जे डिझास्टर आहे त्यांना कॅटॅस्ट्रॉफिक डिझास्टर असं म्हटलं जातं. ओडिसामध्ये सतत सायक्लोन्स येतात, बरोबर आहे. गुजरात आणि लातूरमध्ये सतत अर्थक्वेक येत असतात. त्यानंतर आंध्र प्रदेश जो आहे याचा जो किनारा भाग आहे, या किनारा भागात सतत बझिंग सायक्लोन्स येत असतात आणि त्यामुळे हे सतत आहे म्हणून त्यांना कॅटॅस्ट्रॉफिक डिझास्टर म्हणतात. बट सम डिझास्टर्स मेकिंग अ इम्पॅक्ट फॉर लॉंग ड्युरेशन. काही डिझास्टर असे असतात की जे काय करतात, लॉंग ड्युरेशनसाठी त्यांचा इम्पॅक्ट ठेवतात. त्यांचा परिणाम हा जास्त कालावधीसाठी असतो. फॉर एक्झाम्पल फेमाईन असेल किंवा मग व्हेरियस प्रॉब्लेम्स ऑफ क्रॉप्स असतील, बरोबर, दुष्काळ असेल किंवा मग क्रॉप्सचे काही प्रॉब्लेम्स असतील, वर्कर्स स्ट्राईक असेल किंवा रायझिंग द लेवल्स ऑफ ओशन असेल, बरोबर, सुनामी येऊ शकतो, डेझर्टिफिकेशन असेल, बरोबर, म्हणजे वाळवंट होणं, म्हणजे दुष्काळ निर्माण होणं, हे एक लॉंग ड्युरेशनसाठी असलेला एक डिझास्टर आहे. सो दीज आर द second way that classify the disaster, that is a catastrophic and the disaster making the impact for long duration. Then again you have a some can you tell question. How can disasters be classified depending upon the various criteria? डिझास्टर जे आहे ते वेगवेगळ्या क्रायटेरियाने आपण कसे क्लासिफाय करू शकतो. तर आता आपण बघितलंय की डिझास्टर कसं आपण क्लासिफिकेशन करतो. हिअर ऑल्सो वी हॅव अ क्लासिफिकेशन ऑफ डिझास्टर. मग हे डिझास्टरचं क्लासिफिकेशन कशावरनं केलं गेलं, काय क्रायटेरिया लावला त्याचं क्लासिफिकेशन करण्यासाठी. तर सर्वात अगोदर म्हणजे क्लासिफिकेशन जो आहे हे याच्यासाठी जो क्रायटेरिया लावतात की एक्सटेंट ऑफ द डॅमेज कॉज्ड. म्हणजे हा डिझास्टर जो आलेला आहे हा किती एक्सटेंटमध्ये डॅमेज करू शकतो, म्हणजे किती नुकसान हा नेचरचं करणार आहे किंवा किती नुकसान हा लोकांचं करणार आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याचं एक्सटेंट ऑफ डॅमेज किती आहे यावरून आपण त्याचं क्लासिफिकेशन करू शकतो. देन सेकंड थिंग इज पिरियड. तो किती पिरियडसाठी आलेला डिझास्टर आहे यावरून आपण त्याचं क्लासिफिकेशन करू शकतो. त्यानंतर लॉंग टर्म इफेक्ट आहे का, लॉंग टर्म इफेक्ट आहे का शॉर्ट टर्म इफेक्ट आहे यावरून आपण त्याचं क्लासिफिकेशन करू शकतो. आणि रिझन फॉर द डिझास्टर, हे डिझास्टर येण्याचं रिझन काय आहे यावरून सुद्धा आपण त्याचं क्लासिफिकेशन करू शकतो. ओके, सो दीज आर द क्रायटेरिया, दॅट इज द एक्सटेंट ऑफ द डॅमेज कॉज्ड, देन पिरियड ऑफ डिझास्टर, then long term effect, and then the reason for the disaster are the some criteria that can be used for the classification of the disaster. Then types of disaster. Here you have given a types of disaster. Geophysical disaster. So disaster can be classified in the three ways: geophysical disaster, biological disaster, and the man-made disaster. Okay, so geophysical disaster are again classified into the two types: geological and the atmospheric. Geological means all the disaster that is coming from the earth. अर्थशी रिलेटेड जे पण डिझास्टर असतील ते सगळे जिओलॉजिकलमध्ये येतात. फॉर एक्झाम्पल अर्थक्वेक, व्होल्कॅनो, सुनामी, लँडस्लाइड्स, देन लँडफॉल, इरोजन, अल्कलायझेशन अँड फ्लडिंग. सो अर्थक्वेक असेल, व्होल्कॅनो असेल, सुनामी, इरोजन आहे, अल्कलायझेशन आहे, फ्लडिंग आहे, हे सगळं काय होतं जिओलॉजिकलमध्ये येतात. ओके, सो जिओफिजिकलमध्ये हे डिझास्टर पॅटर्न आहे. नंतर आहे ॲटमॉस्फेरिक. जिओफिजिकलमध्ये सेकंड टाईप आहे ॲटमॉस्फेरिक. जे ॲटमॉस्फिअरमधनं येणारे डिझास्टर आहेत ते सगळे ॲटमॉस्फेरिकमध्ये येतात. फॉर एक्झाम्पल हॉट अँड कोल्ड वेव्ज असतील किंवा स्नोस्टॉर्म्स असतील, स्नोफॉल असेल, सायक्लॉन्स असतील, बरोबर, हेलस्टॉर्म असेल,
ड्राफ्ट असेल, फ्लड असेल, मेटेरॉइट असेल, त्यानंतर सन स्पॉट्स असतील एक्सेट्रा, हे जे आहे हे सगळे ॲटमॉस्फिअरिक आहेत. म्हणजे ॲटमॉस्फिअरमध्ये येणारे जे ॲटमॉस्फिअरमधनं येणारे जे डिझास्टर असतील ते सगळे ह्या ॲटमॉस्फिअरिकमध्ये क्लासिफाय केले जातात. देन बायोलॉजिकलमध्ये 2 थिंग्स येतात, प्लांट आणि ॲनिमल. सो प्लांट ओरिजिन आणि ॲनिमल ओरिजिन. सो प्लांट ओरिजिन डिझास्टर काय असू शकतात, फॉरेस्ट फायर आहे किंवा काही फंगल डिसिजेस स्प्रेडिंग असेल, ब्लिस्टरसारखे जे वनस्पती असतात, प्लांट असतात ते फंगल डिसिजेस स्प्रेड करतात, किंवा वीड आहे म्हणजे गवत होणं, हे सुद्धा एक डिझास्टर आहे. मग ते ॲक्वॅटिक असू द्या किंवा कॅरेट ग्रास असू द्या किंवा कॉमन ग्रास असू द्या, तर ते काय आहे, एक डिझास्टरच आहे. आणि ॲनिमल ओरिजिन डिझास्टर्स आर सम इन्फेक्शियस व्हायरसेस आहे. काही व्हायरसेस आहेत की जे व्हायरसेस काय करतात, तर ते इन्फेक्शन घडवून आणतात, बरोबर आहे. बॅक्टेरिया असतील, कोलेरा, मलेरिया, हिपॅटायटिस, प्लेग, इन्सेक्ट्स, बाईट ऑफ पॉयझनस ॲनिमल्स, हे सगळं काय आहे, तर ॲनिमलपासनं येणारे डिझास्टर्स आहेत. ओके. देन third type of the disaster is man-made disaster. Man-made disaster is again divided into the 2 types, that is unknown man-made disasters and the intentional man-made disasters. Here it is given international, but it is intentional. So unknown जे आहे ते पॉयझनस गॅसेस असू शकतात, ॲटॉमिक टेस्ट असेल, अनप्लॅन्ड ॲक्शन ॲक्सिडेंट, कुठलाही टाईपचं डिझास्टर जर मॅनमेड ॲक्टिव्हिटीने होत असेल किंवा मानवासोबत होत असेल, ह्युमन बिईंग सोबत जे पण ॲक्टिव्हिटी किंवा जे पण ॲक्सिडेंटल अशी ॲक्शन होते, त्याला आपण काय म्हणणार, अननोन मॅनमेड डिझास्टर म्हणणार. देन इंटेन्शनल टाईप ऑफ डिझास्टर्स आर द वॉर, देन फायर, देन बॉम्ब ब्लास्ट, फोर्स्ड मायग्रेशन, टेररिझम, रेप्स, चाइल्ड लेबर, these are the man-made intentional disasters. तर तुम्हाला इथे एक्झाममध्ये विचारलं जातं, सपोज तुम्हाला एखादा इथे दिलेला डिझास्टर दिला जातो आणि हा डिझास्टर कशामध्ये येतो हे तुम्ही क्लासिफाय करा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर दिलं अल्कलायझेशन, सो अल्कलायझेशन हा जिओलॉजिकल आहे आणि तो जिओफिजिकल डिझास्टर आहे, हे तुम्हाला क्लासिफाय करावं लागतं. ओके. सो तुम्हाला कधी कधी कन्फ्यूज होईल असे पण विचारले जातात, बरोबर आहे. समजा तुम्हाला इन्सेक्ट्स विचारला तर तो ॲनिमल ओरिजिन असतो, बायोलॉजिकल. ओके. आणि फंगल डिसिजेस स्प्रेडिंग असेल तर तो प्लांट ओरिजिन आहे, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, यू हॅव टू रिमेंबर दिस चार्ट बिकॉज दिस इज asking in the exam. Okay, then again you have some can you recall question here. A can you recall question. First one is which are the destructive effect of flood. फ्लड जे आहे ह्याचे डिस्ट्रक्टिव्ह इफेक्ट काय आहे. सो द फ्लड जे आहे द फ्लड वॉटर्स द अपरूट द ट्रीज, पूर्णपणे झाडांच्या मुळापर्यंत पाणी जात आहे. ओके. द हाऊसेस कोलॅप्स ड्यू टू द सर्ज ऑफ वॉटर, सगळं पाणी घुसल्यामुळे जे हाऊसेस असतात ते कोलॅप्स होतात. द फील्ड गेट वॉटर लॉक्ड, पूर्णपणे जी फील्ड आहे, शेती आहे, तिच्यामध्ये पूर्णपणे पाणी जात आहे. द वॉटर डज नॉट रिसीड, वॉटर जे पाणी आहे ते तुंबलं जातं, वाहू शकत नाही. अँड द कॅटल डाय ड्यू टू द ॲफिक्सिएशन्स, जे कॅटल आहे ते ॲफिक्सिएशन बाय द ड्रोविंग, सतत पाण्यामध्ये डुबल्यामुळे ते काय होतं त्यांचं ते जे कॅटल आहे, पाळीव प्राणी आहेत ते मरतात, बरोबर आहे. सिन्स एव्हरीथिंग इज अंडर द वॉटर द प्रोसेस ऑफ डिकम्पोजिशन इज गेट फास्ट. सगळं काही पाण्याखाली असल्यामुळे जी डिकम्पोजिशनची प्रोसेस असते ती फास्ट होते. सो दीज आर द डिस्ट्रक्टिव्ह इफेक्ट ऑफ द फ्लड. देन सेकंड क्वेश्चन इज विच आर द इफेक्ट ऑफ द ड्राय फेमाइन. ड्राय फेमाइनचे काय इफेक्ट आहे, तर यू नो दॅट इन ड्राय फेमाइन देअर इज अ लॉस ऑफ वॉटर. ड्राय फेमाइनमध्ये पाणी जे आहे ते सगळ्यात कमी प्रमाणामध्ये होतं, बरोबर आहे, आणि त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी असतं. ओके. सो देअर इज अ स्कॅसिटी ऑफ वॉटर. द क्रॉप्स ऑफ डाय आर देअर इज अ नो प्रॉपर इरिगेशन. जे काही पिकं आपण शेतीमध्ये घेतो ते सगळे काय होतात, नष्ट होतात, बिकॉज ऑफ देअर इज अ नो प्रॉपर इरिगेशन. कारण पाणी भरण्याची प्रॉपर सोय नसल्यामुळे ते काय होतात, ते जे क्रॉप असेल आपले ते क्रॉप काय होतात, पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट होतात. देन देअर इज अ सेव्हर फूड शॉर्टेज. जे काही अन्नधान्याचा पुरवठा असतो तो कमी प्रमाणात होतो. ड्यू टू द डर्थ ऑफ द वॉटर द कॅटल डाय अँड ह्युमन बिईंग्स आर फोर्स्ड टू मायग्रेट. म्हणजे जे पाळीव प्राणी आहे हे पाळीव प्राणींना खायला प्यायला नसल्यामुळे, बरोबर आहे, जे काही ह्युमन बिईंग आहे यांना पण प्रॉपर फूड नसल्यामुळे त्यांना फोर्सफुली काय करावं लागतं, मायग्रेट व्हावं लागतं. विच आर द डिस्ट्रक्टिव्ह इफेक्ट ऑफ अर्थक्वेक. अर्थक्वेकचे डिस्ट्रक्टिव्ह इफेक्ट काय असतात. सो द अर्थक्वेक इज रिस्पॉन्सिबल फॉर द लार्ज स्केल डिव्हास्टेशन्स. सो द हाऊसेस कोलॅप्स,
देन द रोड्स आर डॅमेज्ड मेकिंग द ट्रान्सपोर्टेशन इम्पॉसिबल. रोड डॅमेज होतात त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन इम्पॉसिबल होतं. इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर सप्लाय डिस्टर्ब होतात, पूर्णपणे डॅमेज होतात. अँड देर इज अ लार्ज स्केल डॅमेज टू द लाईव्स अँड प्रॉपर्टी ड्यू टू दिस अर्थक्वेक. ओके, सो these are the destructive effects of the earthquake. Then fourth question is, what is the forest fire and what is the effect on the environment? Forest fire आणि environment वरती त्याचा काय इफेक्ट होतोय? So largely spread fire of the dry grass, shrubs and trees in the forest due to the heightened temperatures is called as a forest fire. Forest fire म्हणजे काय आहे की लार्जली स्प्रेड जी फायर आहे, कशामुळे तर ड्राय ग्रास असेल किंवा काही श्रब्स असतील किंवा काही ट्रीज असतील आणि टेम्परेचर वाढल्यामुळे यांना खूप मोठ्या प्रमाणावर आग पसरवली जाते, याला काय म्हणतात, फॉरेस्ट फायर म्हणतात. द इफेक्ट ऑफ द फॉरेस्ट फायर ऑन द एन्व्हायरमेंट इज ग्रेटली डिवेस्टिंग अँड बायोडायव्हर्सिटी इज लॉस्ट. पूर्णपणे बायोडायव्हर्सिटी लॉस्ट होते. प्लांट्स अँड ॲनिमल्स डाय ड्यू टू द फायर. प्लांट्स अँड ॲनिमल्स इथे पूर्णपणे नष्ट होतात. द व्हेजिटेशन बिकम्स डेड ॲज अ प्लांट्स टर्न इन टू द ॲश. पूर्णपणे व्हेजिटेशन, पूर्णपणे जी ग्रीनरी आहे ती पूर्णपणे नष्ट होते, कारण सगळे प्लांट जे आहे ते राखेमध्ये त्यांचं कन्व्हर्जन होतं, बरोबर, सगळे काही जळून जातात. सो द ॲटमॉस्फिअर इज अ फुल ऑफ स्मोक. आणि ॲटमॉस्फिअर फुल ऑफ स्मोक असतो, पूर्ण धूर हा ॲटमॉस्फिअरमध्ये होतो आणि त्यामुळे पूर्णपणे इथे एअर पोल्युशन होत असतो. सो दीज आर द इफेक्ट ऑफ द फॉरेस्ट फायर ऑन द एन्व्हायरमेंट. Now let's see the effects of disasters. So effects of disasters are the two types of disasters: actual effects. Effects on the disaster are actual effects and the effects on the economy of the nation and local leadership. So actual effect काय होतोय? The effect is every type of disasters are different. प्रत्येक टाईपचा डिझास्टर हा डिफरंट असतो. फ्लडमध्ये कोलॅप्सिंग द ब्रिज, फ्लडिंग ऑफ द कोस्टल विलेजेस, शॉर्टेज ऑफ फूड. ब्रिजेस कोलॅप्स होतात, देन कोस्टल विलेज फ्लडिंग होते, बरोबर, पूर्णपणे त्या कोस्टल विलेजेसमध्ये सगळं पाणी जातंय, फूड शॉर्टेज असतं. अर्थक्वेकमुळे कोलॅप्सिंग द हाऊसेस कोलॅप्स होतात, क्रॅक्स होतात लँडमध्ये. सो दीज आर द इफेक्ट ऑफ द अर्थक्वेक. अँड फॉरेस्ट फायर अँड ड्रॉप, ॲडवर्स इफेक्ट ऑन द एन्व्हायरमेंट. ओके, सो दिस इज द फॉरेस्ट फायर अँड द इफेक्ट ऑफ द ड्राफ्ट. देन इफेक्ट ऑन द इकॉनॉमी ऑफ द नेशन अँड द लोकल लिडरशिप. लोकल लिडरशिप आणि नेशनवरती या डिझास्टरचा काय इफेक्ट होतो? सो ह्यूज एक्सपेन्सेस ऑन द रिकन्स्ट्रक्शन ऑफ द डिस्ट्रॉयड स्ट्रक्चर. ज्या ठिकाणी सगळं स्ट्रक्चर डिस्ट्रॉय झालेलं आहे, ड्यू टू द अर्थक्वेक असो किंवा फ्लड असो किंवा फॉरेस्ट फायर असो, हे सगळं रिकन्स्ट्रक्ट करायला ह्यूज एक्सपेन्सेस, याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती खर्च करावा लागतो. लॉंग टर्म इफेक्ट ऑन द इकॉनॉमी, त्यामुळे इकॉनॉमीवरती लॉंग टर्म इफेक्ट होतो. इफ द लोकल लिडरशिप इज वीक, द विक्टिमाइज सिटीजन्स बिकम कन्फ्यूज. तर लोकल लिडरशिप जे वीक असेल तर त्यामुळे जे विक्टिमाइज सिटीजन्स आहेत ते कन्फ्यूज होतात, बरोबर आहे. ड्युरिंग द डिझास्टर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॉब्लेम अराईज होतात. लोकल गव्हर्निंग बॉडीज टू आर अफेक्टेड, त्यामुळे टोटल सिस्टीम जी आहे ती पूर्णपणे काय होते, अफेक्टेड होते. द गव्हर्नमेंट डिपार्टमेंट ऑल्सो आर अनेबल टू सॉल्व द प्रॉब्लेमॅटिक कॉज्ड बाय द डिझास्टर. म्हणजे काही प्रॉब्लेम जे आहेत ते गव्हर्नमेंट डिपार्टमेंट सॉल्व्ह करू शकत नाही. डिझास्टरमुळे काही जे वेगवेगळे प्रॉब्लेम येतात, प्रत्येक ठिकाणी गव्हर्नमेंट जाऊन ते सॉल्व्ह करू शकत नाही. एंटायर सिस्टीम कोलॅप्स ॲज अ कॉन्सर्न डिपार्टमेंट्स आर अफेक्टेड बाय द डिझास्टर. संपूर्ण सिस्टीम जी आहे ती कोलॅप्स होते आणि त्यामुळे सगळे कारण की सर्व डिपार्टमेंट जे आहे ते डिझास्टरने अफेक्टेड असतात, त्यामुळे एंटायर सिस्टीम काय होते, कोलॅप्स होते. सो दीज आर द इफेक्ट ऑफ द डिझास्टर. नाउ हिअर यू हॅव टू कम्प्लीट द चार्ट. डिफरंट प्रॉब्लेम्स ऑकर्स विथ द डिझास्टर. सो इन द concept map different effects are mentioned, so read it and fill in the black boxes. So we have given here a different effects of the disaster. Environmental effect काय होतात, the partial and complete collapsing of building, then drying out of water sources, contamination of the water, stinky pollution of the environment due to the decomposing corpses and of the human and other animals. So pollution इथे घडत आहे, then building collapse होत आहे, वॉटर सोर्सेस ड्राईंग आउट होतात, बरोबर. अशा प्रकारचे एन्व्हायरमेंटल इफेक्ट जो डिझास्टरमुळे होतो. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोफेशनलवरती काय इफेक्ट होतो डिझास्टरचा, तर स्ट्रेस ऑन द वर्कर्स, कोलॅप्सिंग द ट्रान्सपोर्ट सिस्टीम, शॉर्टेज ऑफ फॅसिलिटीज शॉर्ट होतात, त्यांना ट्रान्सपोर्ट सिस्टीम कोलॅप्स होते, वर्कर्स स्ट्रेसमध्ये जातात. हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोफेशनलवरती डिझास्टरचा इफेक्ट होतो. मग डिझास्टरचा इफेक्ट पॉलिटिकल याच्यावरती काय होत असेल, तर पॉलिटिकल याच्यावरती डिझास्टरचा इफेक्ट होतो. There a proper and a strong leadership will be provide the help and care to the victims. Proper leadership जर असेल तर ती काय करते, ते that will provide the help and care to the these victims. Victimsला ती proper help provide करतं
आणि गव्हर्नमेंट कम्पेन्सेशन विल बी गिवन इमिजिएटली, आणि गव्हर्नमेंटचं जे कम्पेन्सेशन असतं ते इमिजिएटली डिझास्टरनंतर त्या लोकांना दिलं जाते, विक्टिम्सला दिलं जाते बाय द पॉलिटिकल इफेक्ट. देन मेडिकल इफेक्ट काय होते? इंजुरीज असेल, इमोशनल मेंटल स्ट्रेस असेल, इन्क्रीज इन द एपिडेमिक्स असेल, डेथ ऑफ द विक्टिम्स असेल. म्हणजे जे इंजुरीज असतील याच्यावरती उपाय केला जातोय. इमोशनल मेंटल स्ट्रेसवरती त्यांना इमोशनली किंवा मेंटली जी स्ट्रेस आहे ती काढून टाकली जाते मेडिकल ट्रीटमेंटने. त्यानंतर एपिडेमिक्स होते, म्हणजे मेडिकली काय इफेक्ट होतो तर डिझास्टरमुळे साथीचे रोग पसरतात आणि विक्टिमची डेथ पण होऊ शकते. ओके. इकॉनॉमीवरती काय इफेक्ट होतो? सडन इन्क्रीज इन द फंड एक्सपेंडिचर. फंड एक्सपेंडिचरमध्ये सडन इन्क्रीमेंट होते. शॉर्टेज ऑफ फंड्स फॉर द डेव्हलपमेंट ऑफ अदर सेक्टर्स. देन द फंडची डेव्हलपमेंट जी असते ती शॉर्टेज होते अदर सेक्टर्समध्ये. अँड डिक्रीज इन द प्रोडक्टिव्हिटी सुद्धा काय होते? डिक्रीज होते. डिझास्टरचा सोशल याच्यावरती काय इफेक्ट होतो? तर सोशली काय होतंय? पीपल विल बिकम अ होमलेस ॲज देर इज अ हाऊसेस विल बी कोलॅप्स. त्यांचे हाऊसेस जे आहेत ते कोलॅप्स जर झाले त्यामुळे ते होमलेस होतात. सिन्स देअर इज अ बिलॉंगिंग आर लॉस्ट, त्यांची बिलॉंगिंग लॉस्ट होते अँड दे विल नीड, त्यामुळे त्यांना फूड, शेल्टर, वॉटर, क्लोथिंग याची गरज असते. सो दे क्राईम्स अँड थेफ्ट्स विल बी रायजेस, आणि त्यामुळे काय होतात? क्राईम्स आणि जे गुन्हे आहे, गुन्हे आणि गुन्हेगारी जी आहे ती वाढली जाते. ओके. सो दीज आर द इफेक्ट्स ऑफ द डिझास्टर ऑन द डिफरंट एरिया. पॉलिटिकल, मेडिकल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, एन्व्हायरमेंटल, सोशल, इकॉनॉमिक या फील्डवरती काय काय इफेक्ट होतो हे दिलंय. हे तुम्हाला पेपरमध्ये विचारलं जाऊ शकतं. ब्लँक बॉक्सेस दिले जाऊ शकतात आणि ते तुम्हाला 1 to 2 मार्क्सला विचारलं जाऊ शकतं. सो दिस इज द इफेक्ट ऑफ द डिझास्टर ऑन द डिफरंट एरियाज.